फाटले 8 दीस पेडण्यां मोपा तोरशा वाठारांत धुमाकूळ घालपी ओंकार हत्याक परत धांवडूंक यत्न चल्ला। महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोंय एकठांय चर्चा करून ओंकार हत्याक सुरक्षीत जाग्यार व्हरूंक यत्न करता म्हूण मुख्यमंत्र्याची माहिती। जे फॉरेस्ट डिपार्टमेंट फॉरेस्ट मंत्री बी पयर कर्नाटकांतल्या झगडे उलयला। कोऑर्डिनेशन बिटवीन महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा हे तिगांचे करून ओंकाराक जो आहा पयली हो व्यवस्थित सेफ जाग्याचेर पावपाचो सरकारचो प्रयत्न आसा। कोऑर्डिनेशन चालू आसा, जाता तितके बेगीन पावतलो। तेवटेन सिंधुदुर्गाचो आमदार दीपक केसरकार म्हणटा ओंकारा सयत तिराळीतल्या सगळ्या हतयांक वनतारात धाडपाक यत्न चल्ला। त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की वनतारा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सर्व हत्ती, केवळ ओंकार नाही तर सर्वच हत्तींना तिथं पाठवण्यात येईल। ज्यावेळेला आमची मीटिंग होईल त्यावेळेला या गोष्टींवर मी भर देईन आणि आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे की चांगली काळजी ही प्राण्यांची त्या ठिकाणी घेतली जाते। तर त्याच्यामुळे हे हत्ती तिथे गेले तर त्यांची चांगली काळजी घेतली जाईल आणि शेतकऱ्यांचं आज जे नुकसान होईल ते पुढच्या काळामध्ये टळू शकेल। त्याच्यामुळे तो एक चांगला मार्ग उपलब्ध आहे आणि त्या मार्गाचा अवलंब व्हावा अशी माझी मागणी आहे। तेवटेन 2 दिसां पयलीं रानामंत्री विश्वजीत राणे कर्नाटकाच्या रानामंत्र्याक मेळ्ळो। ओंकाराक सुरक्षीत जाग्यार व्हरपा विशीं चर्चा केल्या। ओंकार हत्ती आजून तामोशा पेडणे शेतकऱ्यांचे बरेच लुकसाण करता, लुकसाण भरपाई दिता म्हूण मुख्यमंत्र्याचें उतर। आम्ही जाता तितके आमच्या कडल्यान कितें दिवप शकता ताका कॉम्पेन्सेशन। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।